Welcome students. I am Girija Dikshit, working as a lecturer in mathematics at SPM Polytechnic कुमठे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अप्लाइड मॅथमॅटिक्समधला शेवटचं युनिट म्हणजेच न्यूमरिकल मेथड्स पाहणार आहोत. हे परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत सोपं आणि महत्त्वाचं युनिट आहे. न्यूमरिकल मेथड्सने सोल्युशन ऑफ अल्जेब्रिक इक्वेशन आणि सोल्युशन ऑफ सायमल्टेनियस इक्वेशन कसे काढायचं ते आपण पाहणार आहोत. आज आपण त्यामध्ये पहिल्यांदा सोल्युशन ऑफ अल्जेब्रिक इक्वेशन्स पाहणार आहोत. वेलकम स्टुडंट्स. नाव वी आर गोइंग टू स्टार्ट विथ द न्यू युनिट दॅट इज सोल्युशन्स ऑफ अल्जेब्रिक इक्वेशन्स. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शेवटचं युनिट सोल्युशन ऑफ अल्जेब्रिक इक्वेशनला स्टार्ट करणार आहोत. त्यापूर्वी त्याची इंट्रोडक्शन पाहणार आहोत. आपल्याला माहिती आहे ax² + bx + c = 0. दिस इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. याचं जर आपल्याला रूट्स काढायचे असतील तर आपण ह्याचं फॅक्टरायझेशन करतो किंवा हा फॉर्म्युला यूज करून सुद्धा आपल्याला त्याचं रूट काढता येतं. म्हणजेच x = -b ± √b² - 4ac / 2a. फॉर एक्झाम्पल जर आपण बघितलं तर x² - 3x + 2 = 0 हे दिलेलं इक्वेशन आहे. याचं जर सोल्युशन काढलं या फॉर्म्युल्याप्रमाणे तर आपल्याला मिळतात x = 2 अँड x = 1. हे कधी मिळणार आहेत? जर b² - 4ac ची व्हॅल्यू ही पूर्ण व्हॅल्यू >0 असेल तर आपल्याला x = 2 आणि x = 1 हे रूट मिळतात. म्हणून देअरफॉर x = 2 अँड x = 1 इज कॉल्ड एक्झॅक्ट सोल्युशन. म्हणजेच x ची व्हॅल्यू 2 ठेवली तर बरोबर RHS = 0 येतात आणि x ची व्हॅल्यू 1 ठेवल्यावर सुद्धा ह्याची व्हॅल्यू 0 येते. म्हणून ह्यांना एक्झॅक्ट सोल्युशन असं म्हणतात. पण तेच या b² - 4ac ची व्हॅल्यू जर <0 असेल म्हणजे निगेटिव्ह असेल तर याचे येणारे जे कोणतंही इक्वेशन असेल तर त्याचे येणारे रूट्स हे रिअल असत नाहीत. दॅट इज कॉम्प्लेक्स. ते कॉम्प्लेक्स असतात. म्हणजेच काय, इफ द पॉलिनॉमियल इज ऑफ ऑड डिग्री ॲट लिस्ट वन रिअल रूट इज रिअल. म्हणजेच जर दिलेली डिग्रीची पॉलिनॉमियल ऑड असेल म्हणजे 3, 5, 7 असं जर असेल तर त्यामधलं एक रूट हे रिअल असणार आहे आणि बाकीचे हे कॉम्प्लेक्स असू शकतात. म्हणजे थोडक्यात ह्याच्यावरून काय तर आपल्याला प्रत्येक वेळी एक्झॅक्ट सोल्युशन मिळेलच असं नाही. तर प्रोसेस ऑफ फाइंडिंग धिस रिअल रूट बाय अप्रॉक्सिमेशन्स इज कॉल्ड न्यूमरिकल मेथड. म्हणजे दिलेलं जे इक्वेशन आहे ते आपण जेव्हा अप्रॉक्सिमेशननी म्हणजे इथं जसं x = 2 x = 1 व्हॅल्यू ठेवल्यावर एक्झॅक्टली 0 येतात म्हणून त्यांना आपण एक्झॅक्ट सोल्युशन म्हणतो. पण अप्रॉक्सिमेशनमध्ये मात्र एक्झॅक्ट व्हॅल्यू RHS 0 येत नाही. तर ही जी प्रोसेस आहे त्यालाच काय म्हटलं जातं, न्यूमरिकल मेथड. मग हे न्यूमरिकल मेथड्स कोणकोणते आहेत की ज्यामुळे आपण दिलेल्या इक्वेशनचं सोल्युशन काढतो. दॅट इज द फर्स्ट वन इज बायसेक्शन मेथड, सेकंड इज रेग्युलर फॉल्सी मेथड अँड थर्ड वन इज न्यूटन-रॅप्सन मेथड. तशा बऱ्याच मेथड्स आहेत पण त्यापैकी आपल्याला आपल्या सिलेबसमध्ये या 3 मेथड आहेत आणि त्या 3 मेथडच्या सहाय्याने आपल्याला अल्जेब्रिक इक्वेशन असेल तर त्याचं सोल्युशन अप्रॉक्सिमेशननी काढता येतं. आता आपण फर्स्ट वन बायसेक्शन मेथड पाहणार आहोत. या मेथडमध्ये काय करायचं, या मेथडने आपल्याला अल्जेब्रिक इक्वेशनचं रूट काढायचं आहे. तर कोणकोणत्या स्टेप्स आहेत ते आपण पहिल्यांदा पाहणार आहोत. इन दिस मेथड वी फॉलो द स्टेप्स. फर्स्ट, इक्वेट द गिवन पॉलिनॉमियल टू 0. म्हणजे मोस्ट ऑफ केसेस एक्झाममध्ये f(x) = 0 दिलेलं असतं, परंतु जर दिलेलं नसेल तर पहिल्यांदा करून घ्यायचं. दुसरं, अप्रॉक्सिमेट व्हॅल्यूज आर सबस्टिट्यूटेड फॉर व्हेरिएबल. म्हणजेच दिलेल्या इक्वेशनचं रूट कोणत्या 2 नंबरमध्ये आहे ते पहिल्यांदा फाइंड आउट करायचं आणि त्यावरून आपल्याला दिलेलं रूट कोणत्या 2 नंबर आहे ते कळतं. ऑब्झर्व चेंज ऑफ साइन इन फंक्शन व्हॅल्यूज. म्हणजे जर 2 व्हॅल्यूज a आणि b असतील आणि त्यांच्या f म्हणजे फंक्शनची व्हॅल्यू अपोजिट असेल याचा अर्थ दिलेल्या इक्वेशनचं रूट या 2 नंबरच्या मध्येच असणार आहे. म्हणून त्यांचं साइन काय करायचंय, ऑब्झर्व करायचंय. ऑलवेज रिमेंबर दॅट रूट लाईज बिटवीन अपोजिट साइन्स. फोर्थ वन इज व्हेनेवर साइन चेंजेस लोकेट द रूट. आत्ता सांगितल्याप्रमाणे साइन चेंज झालं म्हणजे एकाचं साइन प्लस असेल दुसऱ्याचं मायनस असेल तर त्यावेळेस त्या 2 संख्यांच्या दरम्यान काय असणार आहे, रूट असणार आहे. थर्ड वन इज बायसेक्ट द इंटरवल इन विच द रूट इज लोकेटेड. ज्या 2 इंटरवलमध्ये 2 दरम्यानच्या संख्यांमध्ये रूट आहे
त्यांचं काय करायचं आहे, बायसेक्ट करायचं आहे. म्हणजेच ए प्लस बी, थोडक्यात इथं आपल्याला कोणता फॉर्म्युला वापरायचा आहे, एक्स इज इक्वल टू ए प्लस बी डिवायडेड बाय 2 हा फॉर्म्युला आपल्याला वापरायचा आहे. अँड रिपीट द बायसेक्शन प्रोसिजर फॉर इंटरवल, आणि हीच प्रोसिजर प्रत्येक पुढच्या इंटरवलसाठी रिपीट करायची आहे, सो दॅट वी गेट रिक्वायर्ड प्रिसिजन ऑफ रूट व्हॅल्यू. म्हणजे आपल्याला फर्स्ट इटरेशन, सेकंड इटरेशन कुठपर्यंत आपल्याला सोल्युशन पाहिजे आहे त्याप्रमाणे आपल्याला ही प्रोसेस फॉलो करता येते. आपल्याला ह्या ज्या दिलेल्या स्टेप्स आहेत ते एक्झाम्पल सोडवताना आणखी जास्त चांगल्या कळतील. आपण पहिल्यांदा एक्झाम्पल पाहूयात. एक्झाम्पल काय आहे, शो दॅट द रूट ऑफ द इक्वेशन एक्स क्यूब मायनस 6x प्लस 3 इज इक्वल टू 0 लाईज बिटवीन 2 and 3. म्हणजे या इक्वेशनचं रूट 2 आणि 3 मध्ये आहे ते दाखवायचं. रूट दिलेल्या इक्वेशनचं रूट हे दोन नंबर्समध्ये कधी असणार आहे, जर त्यांच्या एफ ऑफची व्हॅल्यू ही काय असणार, अपोजिट असेल तेव्हाच ते रूट त्या दोघांमध्ये असणार आहे. आता हा क्वेश्चन MCQला कसा विचारला जाऊ शकतो, हाच क्वेश्चन, दॅट इज द रूट ऑफ द इक्वेशन एक्स क्यूब मायनस 6x प्लस 3 इज इक्वल टू 0 लाईज बिटवीन. मग वेगवेगळे 4 ऑप्शन तुम्हाला दिले जातील. परंतु आपण हे कसं सोडवायचं हे पाहण्यासाठी हा क्वेश्चन घेतलेला आहे. पहिल्यांदा व्हॉट इज गिवन इक्वेशन, गिवन एक्स क्यूब मायनस 6x प्लस 3 इक्वल टू 0. दिस इज द गिवन इक्वेशन. देअरफॉर व्हॉट विल बी अवर एफ ऑफ एक्स, एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू काय आहे, एक्स क्यूब मायनस 6x प्लस 3, हे म्हणजे आपला एफ ऑफ एक्स, म्हणजे थोडक्यात अल्जेब्रिक पॉलिनोमियल असणार आहे. आता आपल्याला कोणत्या दोन नंबरमध्ये दाखवायचं आहे, 2 आणि 3. देअरफॉर पुट व्हॅल्यू एफ ऑफ 2. एफ ऑफ 2 जर काढायचं असेल, आपण फंक्शनमध्ये ही व्हॅल्यू कशी काढायची ते बघितलेलं आहे, म्हणून एक्सची व्हॅल्यू मी 2 ठेवली, दॅट इज 2 raised to 3 मायनस 6 into 2 प्लस 3 विच इज इक्वल टू. आता इथं मात्र विद्यार्थी मित्रांनो आपल्याला कॅल्क्युलेटर हँडलिंग मात्र व्यवस्थितपणे करता आलं पाहिजे. इथं आपल्याला कॅल्क्युलेटर प्रमाणे कसं सोडवता येतं ते आपण पाहणार आहोत. दॅट इज 2 raised to 3 मायनस 6 multiplied by 2 प्लस 3 विच इज इक्वल टू -1. म्हणजे याची व्हॅल्यू आपली काय आली, -1. सिमिलरली फाइंड आउट एफ ऑफ 3. आता जेव्हा आपण MCQ सोडवणार आहोत तेव्हा MCQच्या वेळेस हे काहीही लिहायचं नाही, डायरेक्ट एफ ऑफ 2 ची व्हॅल्यू कॅल्क्युलेटरवर काढायची आणि एफ ऑफ 3 ची व्हॅल्यू काढायची. एफ ऑफ 3 ची व्हॅल्यू काढताना पुन्हा 3 raised to 3 मायनस 6 into 3 प्लस 3 विच इज इक्वल टू. आपण पुन्हा ही व्हॅल्यू काढणार आहोत. ही व्हॅल्यू काढताना काय करायला, 3 raised to 3 मायनस 6 multiplied by 3 प्लस 3 विच इज इक्वल टू, दॅट इज इक्वल टू 12. आता आपण बघितलं इथं एफ ऑफ 2 ची व्हॅल्यू -1 आली, एफ ऑफ 3 ची व्हॅल्यू 12 आली. देअरफॉर आता जर आपण ते बघितलं इथं, जर आपण केअरफुली लिहिलं असा इंटरवल करायचा 2 3, एफ ऑफ 2 ची व्हॅल्यू काय आलेली आहे, मायनस आलेली, दॅट इज निगेटिव्ह. एफ ऑफ 3 ची व्हॅल्यू काय आलेली आहे, पॉझिटिव्ह आलेली आहे, म्हणजे हे दोघांचं अपोजिट साईन आहे. देअरफॉर रूट लाईज बिटवीन, म्हणून रूट कुठं असणार आहे, द इंटरवल 2 and 3, 2 आणि 3 या इंटरवलमध्ये असणार आहे. आता एक्झाममध्ये MCQ सोडवताना तुम्हाला क्वेश्चन इंटरवल्स दिले जातील 2 3, 3 2, पण आपण घेताना 2 3 असाच घ्यायचा आहे, 3 2 हा असणार नाही, किंवा 2 1 1 2 असे असणार नाहीत, तर इंटरवल हा 2 3 असाच असणार आहे. नाउ कन्सिडर सेकंड वन एक्झाम्पल. फाइंड द इंटरवल इन विच रूट ऑफ द इक्वेशन x into e raised to x is equal to 1 लाईज. आपल्याला इंटरवल काढायचं आहे, मगाशी शो दॅट होतं. असा कोणता इंटरवल आहे की या दिलेल्या इक्वेशनचं रूट त्याच्यामध्ये असणार आहे. फर्स्ट राईट डाऊन द गिवन इक्वेशन इन स्टँडर्ड फॉर्म. दिलेलं इक्वेशन काय आहे, दॅट इज x into e raised to x is equal to 1. Therefore x into e raised to x हे इज इक्वल टू आहेत, ते LHS ला आल्यावर काय होणार आहे, -1 इज इक्वल टू 0. देअरफॉर एफ ऑफ एक्स इज इक्वल टू x e raised to x -1. दिस विल बी अवर एफ ऑफ एक्स. आता कोणत्या दोन इंटरवलमध्ये हे काढायचं असेल तर आपण रँडमली 0 1 2 3 असं बघत जाणार आहोत, आणि ज्या दोन संख्यांच्या दरम्यान किंवा ज्या दोन संख्यांच्या इंटरवलच्या दरम्यान ह्यांचं साईन अपोजिट येईल त्याच्या दरम्यान काय असणार आहे, रूट असणार आहे. इनिशियली वी पुट एफ ऑफ 0, एक्सची व्हॅल्यू 0 ठेवली, तर 0
ई रेस टू 0 मायनस 1 इक्वल टू, आता हे कॅल्क्युलेटरवर करायची गरज नाही, 0 मल्टिप्लाइड बाय एनिथिंग 0, 0 मायनस 1 दॅट इज वी गेट मायनस 1. नाव सबस्टिट्यूट एफ ऑफ 1, एफ ऑफ 1 इज इक्वल टू 1 ई रेस टू 1 मायनस 1. आता आपण हे कॅल्क्युलेटरवर कसं करायचं ते पाहणार आहोत. याच्यामध्ये 1 मल्टिप्लाइड बाय ई रेस टू 1, ई रेस टू 1 जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर काय करायचं, शिफ्ट एल एन म्हणजे झालं ई, रेस टूचं वेगळं करायची गरज नाही, ऑलरेडी हे एक्सपोनेन्शियल फंक्शन आहे. दॅट इज 1 ई 1 म्हणजेच ई रेस टू 1 मायनस 1 विच इज इक्वल टू व्हॅल्यू इज 1.7182. दॅट इज हिअर वी कन्सिडर ओनली 1.7182. म्हणजेच आपण इथे जर आत्ता बघितलं तर 0 आणि 1, 0 इंटरवल 1 याच्या एफ ऑफ 0ची व्हॅल्यू ही काय आलेली आहे, निगेटिव्ह आलेली आहे आणि एफ ऑफ 1ची व्हॅल्यू ही पॉझिटिव्ह आलेली आहे. म्हणजेच आपलं रूट कुठे असणार आहे, या दोन संख्यांच्या दरम्यान. देअरफॉर वी से दॅट रूट ऑफ इक्वेशन लाईज बिटवीन, कोणत्या दोन संख्यांच्या दरम्यान असणार आहे, 0 and 1, that is 0, 1. Now next question is, in which interval the root of the equation x cube minus 9x plus 1 is equal to 0 lies. या दिलेल्या इक्वेशनचं रूट कोणत्या इंटरवलमध्ये आहे ते आपण बघणार आहोत. दॅट इज हिअर एफ ऑफ और एक्स क्यूब मायनस 9x plus 1 is equal to 0. Therefore, here we have f of x is equal to x cube minus 9x plus 1. This is f of x. आता इथं कोणत्या दोन संख्यांच्या दरम्यान आहे हे जर काढायचं असेल तर पहिल्यांदा आपण f of 0 ठेवणार आहोत. f of 0 is equal to 0 minus 0 plus 1. That is here we get 1. Now simplify for 1. f of 1 is equal to 1 raised to 3 minus 9 into 1 plus 1 which is equal to 1 raised to 3 1 minus 9 minus 8 plus 1 that is minus 7. Therefore here f of 0 is 1 and f of 1 is minus 7. Therefore here these two are of opposite signs. Therefore root lies between 0 and 1, that is 0 1. Now consider fourth one example. Find the real root of the equation x cube plus 4x minus 9 equal to 0 in 1-2 by bisection method. Only one iteration. म्हणजे या दिलेल्या इक्वेशनचं रूट 1-2 मध्ये आहे हे आपल्याला ऑलरेडी त्यांनी दिलेलं आहे आणि त्याच्यावरून काय काढायचं आहे आपल्याला, तर बायसेक्शन मेथडनी फक्त फर्स्ट इटरेशन म्हणजे x1 ची व्हॅल्यू आपल्याला काढायची. वी स्टार्ट फ्रॉम गिवन, दॅट इज व्हॉट इज गिवन, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स क्यूब प्लस 4x minus 9. This is given equation. Now what is given, root lies between 1 and 2. Therefore we put f of 1, f of 1 ची व्हॅल्यू ठेवली तर 1 raised to 3 plus 4 into 1 minus 9 which is equal to 1 raised to 3 1 plus 4 5 5 minus 9 that is minus 4. Similarly we find out f of 2. f of 2 is equal to 2 raised to 3 plus 4 into 2 minus 9. आता हे पण आपल्याला तोंडी पण करता येतं आणि कॅल्क्युलेटरवर सुद्धा करता येतं. हाऊ वी कॅन कॅल्क्युलेट ऑन दिस, दॅट इज 2 raised to 3 plus 4 into 2 minus 9 which is equal to 7. That is value is 7. म्हणजे आपल्याला इथे एक गोष्ट लक्षात येते की 1 आणि 2 ह्या इंटरवलमध्ये जर आपण बघितलं तर एफ ऑफ 1 ची व्हॅल्यू ही काय येते, निगेटिव्ह येते आणि एफ ऑफ 2 ची व्हॅल्यू ही काय येते, पॉझिटिव्ह येते. म्हणजे अपोजिट साईनमध्ये ते येतात. देअरफॉर रूट लाईज बिटवीन 1 अँड 2. आता बायसेक्शन मेथडने याचं रूट कसं काढायचं ते आपण पाहणार आहोत. देअरफॉर द फर्स्ट इटरेशन इज, देअरफॉर x1 दॅट इज फर्स्ट इटरेशन आहे म्हणून आपण ते कशाने दाखवणार आहोत, x1. व्हॉट इज द फॉर्म्युला, x1 इज इक्वल टू a प्लस बी डिवायडेड बाय 2. बायसेक्शन म्हणजे इक्वल 2 पार्ट करायचे. देअरफॉर x1 इज इक्वल टू व्हॉट विल बी अवर a, a म्हणजे काय असणार आहे 1 प्लस b म्हणजे काय असणार आहे 2 डिवायडेड बाय 2. Therefore
x1 इज इक्वल टू, आता इथं विद्यार्थी मित्रांनो केअरफुली करायचं आहे. इथं करताना 1 + 2 डिवायडेड बाय 2 हे करताना जर कॅल्क्युलेटरवर तुम्ही एकदम केलं तर इथं वेगळं आन्सर येऊ शकतं. म्हणून ब्रॅकेट घालायचं आहे. 1 + 2 ब्रॅकेट कंप्लीट इक्वल टू, हे फर्स्ट स्टेप झाले, डिवायडेड बाय 2. Therefore, answer is x1 is equal to 1.5. In this way, we can find out the solution. This is the real root after only first iteration. First iteration नंतर येणार हे असणारे root. Therefore, we say that this is a required root. Required म्हणजे आपल्याला फर्स्ट इटरेशन, सेकंड इटरेशन कुठपर्यंत पाहिजे तिथपर्यंत असणार आहे. नेक्स्ट एक्झाम्पल इज find the approximate root of x cube minus 9x plus 1 is equal to 0 in the interval 2, 3 by bisection method. म्हणजे या दिलेल्या इक्वेशनचं रूट 2 to 3 मध्ये बायसेक्शन मेथडने किती असेल ते काढायचं. इथं आपण 2 इटरेशन पर्यंत व्हॅल्यू काढणार आहोत. फर्स्ट वी राईट डाऊन गिवन. व्हॉट इज द गिवन इक्वेशन? गिवन इक्वेशन इज दॅट इज x cube minus 9x plus 1 is equal to 0. Therefore, our f of x will be equal to x cube minus 9x plus 1. Now, what is given? F of 2 and f of 3. Therefore, f of 2 is equal to 2 raised to 3 minus 9 into 2 plus 1, which is equal to 2 raised to 3, 8. 8 minus 18 minus 10 plus 1, that is minus 9. And what is f of 3? f of 3 is 3 raised to 3 minus 9 into 3 plus 1 equal to 0. याचं सुद्धा आपल्याला तोंडी करता येतं आणि कॅल्क्युलेटरवर पण करता येतं. दॅट इज 3 raised to 3 minus 9 into 3 plus 1, which is equal to we get 1. आता इथं बघितलं तर f of 2 आणि f of 3 यांची व्हॅल्यू काय येते? अपोजिट येते. म्हणून काय असणार आहे? रूट 2 आणि 3 मध्ये असणार आहे. देअरफॉर f of 2 अँड f of 3 आर ऑफ अपोजिट साइन्स. जिथं अपोजिट साइन असेल तिथंच रूट असणार आहे. देअरफॉर वी से दॅट रूट लाईज बिटवीन. म्हणून कुठं असणार आहे रूट? 2 आणि 3 मध्ये. देअरफॉर द फर्स्ट इटरेशन आपण x1 ची व्हॅल्यू बाय युझिंग फॉर्म्युला कसे काढता येणार आहे? x1 इज इक्वल टू a प्लस b डिवायडेड बाय 2. देअरफॉर x1 इज इक्वल टू 2 प्लस 3 डिवायडेड बाय 2, विच इज इक्वल टू x1 इज इक्वल टू. आता इथे पुन्हा केअरफुली करायचं आहे. डायरेक्ट 2 + 3 बाय 2 असं करायचं नाही, तर ब्रॅकेट घालायचं आहे. 2 + 3 ब्रॅकेट कंप्लीट इक्वल टू डिवायडेड बाय 2, that is 2.5. This will be our first iteration. आता हा जो इंटरवल आहे 2 to 3, या 2 to 3 इंटरवल मध्ये आपण बघितलंय 2 आणि 3. f of 2 ची व्हॅल्यू किती आलेली आहे? मायनस आलेली आहे. आणि f of 3 ची व्हॅल्यू किती आलेली आहे? प्लस आलेली आहे. म्हणून रूट काय केलं आपण? या दोन इंटरवलच्या दरम्यान 2.5 येतं हे काढलं. आता आपल्याला बघायचं सेकंड इटरेशन मध्ये या दोघांमध्ये रूट आहे का या दोघांमध्ये? त्यासाठी पुन्हा याच्या f ऑफ ची व्हॅल्यू काढायची. याच्या f ऑफ ची व्हॅल्यू काढायची म्हणजे काय करायचं? तर या f ऑफ x मध्ये x ची व्हॅल्यू 2.5 ठेवायची. देअरफॉर पुट x इज इक्वल टू 2.5. देअरफॉर अवर f ऑफ 2.5 विल बी इक्वल टू. आता 2.5 जर काढायचे असतील तर इथं ठेवायचं x raised to 3 म्हणजेच 2.5 raised to 3 minus again 9 into 2.5, 9 multiplied by 2.5 plus again we get as 1. If you calculate on calculator then you will get as, आपण हे कॅल्क्युलेटरवर केल्यावर काय मिळतं ते बघूया. 2.5 ब्रॅकेट raised to 3 minus 9 multiplied by 2.5 plus 1, which is equal to, answer is minus 5.87. म्हणजे ह्याचा आन्सर आलं minus 5.875. म्हणजे या f ऑफ ची व्हॅल्यू काय आली? मायनस आली. आता बघितल्याबरोबर कळतं की
रूट कुठं असणार आहे? रूट ऑलवेज रिमेंबर दॅट रूट लाईज बिटवीन अपोजिट साईड, म्हणजे रूट आपलं कुठं असणार आहे? 2.5 आणि 3 मध्ये असणार आहे. देअरफॉर हिअर एफ ऑफ 2.5 अँड एफ ऑफ 3 हे दोन्ही काय आहेत? आर ऑफ अपोजिट साइन्स. हे कसे आहेत? अपोजिट साइन्सचे आहेत, त्यामुळं तिथं रूट असणार आहे. देअरफॉर बाय युझिंग फॉर्म्युला, मग आपल्याला हे फॉर्म्युला यूज करून काय करता येतं? अपोजिट साइन्स. देअरफॉर रूट लाईज बिटवीन 2 and 3. 2.5 and 3. Therefore, our second iteration will be, म्हणजे आपलं सेकंड इटरेशन काय असणार आहे? अगेन x2 that will be equal to, again use the formula a plus b divided by 2. पण आता a म्हणजे किती? 2.5 plus 3 divided by 2. Therefore, x2 is equal to, again calculate this. आता व्हॅल्यू किती येते ते आपण पाहणार आहोत. ब्रॅकेटमध्ये 2.5 प्लस 3 ब्रॅकेट कंप्लीट इक्वल टू डिवायडेड बाय 2 विच इज इक्वल टू 2.75. Therefore, the value of this equation after 2 iteration is 2.75. Therefore, root of the equation is, म्हणून दिलेल्या इक्वेशनचं काय असणार आहे? रूट ऑफ इक्वेशन आफ्टर second iteration is, that is 2.75. In this way we can find out iteration method. Next is solve the equation x cube minus 2x minus 5 is equal to 0 using bisection method up to 3 iteration. 3 iteration पर्यंत आपल्याला ह्याचं रूट काढायचं आणि इक्वेशन हे दिलेलं आहे. फर्स्ट वी स्टार्ट फ्रॉम गिवन. व्हॉट इज गिवन इक्वेशन? Given x cube minus 2x minus 5 is equal to 0. This is the given equation. Therefore, our f of x is equal to x cube minus 2x minus 5. आता या रूटचं इक्वेशन कोणत्या दोन नंबरमध्ये आहे ते आपण पाहणार आहोत. Therefore, first we put x is equal to 0. x ची व्हॅल्यू 0 ठेवली तर हे येतात 0 minus 5 that is equal to minus 5. Now we put next is f of 1. x ची व्हॅल्यू 1 ठेवली 1 raised to 3 minus 2 into 1 minus 5 which is equal to 1 raised to 3 1 minus 2 minus 1 minus 5 that is minus 6. या दोघांचं सेमच साइन येतं -5 -6 म्हणून रूट 0 आणि 1 मध्ये असणार नाही. म्हणून आपण पुढचा नेक्स्ट बघणार आहोत f of 2 म्हणजे x ची व्हॅल्यू 2 ठेवायची. 2 raised to 3 minus 2 multiplied by 2 minus 5 which is equal to 2 raised to 3 8 minus 2 into 2 4 8 minus 4 that is 4 minus 5 that is again minus 1 again same sign म्हणजे रूट या दोघांमध्ये पण असणार नाहीये. नेक्स्ट इज f of 3. आता आपण x ची व्हॅल्यू 3 ठेवून पाहणार आहोत. दॅट इज 3 raised to 3 minus 2 multiplied by 3 minus 5 which is equal to, याच्यामध्ये जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर काय येईल? 3 raised to 3 minus 2 multiplied by 3 minus 5 which is equal to 16. That is 16. Therefore we can say that, म्हणून आपलं आता हे रूट कुठं असणार आहे? 2 आणि 3 मध्ये, कारण f of 2 ची व्हॅल्यू मायनस आली, f of 3 ची व्हॅल्यू प्लस आली. Therefore we say that root lies between, म्हणून रूट कुठं असणार आहे आपलं? बिटवीन 2 and 3 यामध्ये आपलं रूट असणार. Therefore the first iteration, म्हणून आपलं फर्स्ट इटरेशन हे काय असणार आहे? x1 is equal to a plus b divided by 2. म्हणजेच काय असणार आहे? x1 is equal to 2 plus 3 divided by 2 which is equal to, आता पुन्हा आपण ह्याचे कॅल्क्युलेशन करणार आहोत. इन द ब्रॅकेट 2 plus 3 ब्रॅकेट कंप्लीट which is equal to divided by 2 that is 2.5. Therefore, the value of x1 is equal to 2.5. This will be our first iteration. असं आपल्याला किती इटरेशन पर्यंत काढायचं आहे?
अप टू 3 इटरेशन. नाउ फॉर द सेकंड टाइम आता पुन्हा पण बघितलं 2 आणि 3 हा जर बघितलं तर एफ ऑफ 2 ची व्हॅल्यू काय आलेली आहे मायनस निगेटिव्ह आणि एफ ऑफ 3 ची व्हॅल्यू काय आलेली आहे प्लस म्हणून प्लस. या दोघांचं आपण बायसेक्शन केलं 2.5 आले. आता याच्या पुन्हा एफ ऑफ 2.5 ची व्हॅल्यू काढायची. देअरफॉर एफ ऑफ 2.5 विच इज इक्वल टू पुन्हा या इक्वेशनमध्ये आपण एक्सची व्हॅल्यू 2.5 ठेवणार आहोत. दॅट इज 2.5 रेज टू 3 मायनस 2 इंटू 2.5 मायनस 5 विच इज इक्वल टू आता आपण व्हॅल्यू किती येते ते पाहणार आहोत. दॅट इज 2.5 ब्रॅकेट रेज टू 3 मायनस 2 मल्टिप्लाइड बाय 2.5 मायनस 5 विच इज इक्वल टू दॅट इज प्लस 5.625 म्हणजे ही व्हॅल्यू आली प्लस. आता जर आपण केअरफुली बघितलं तर रूट लाईज बिटवीन अपोजिट म्हणजे हे एफ ऑफ 2 मायनस आहे एफ ऑफ 2.5 प्लस आहे एफ ऑफ 3 पण प्लस आहे. आता रूट कुठे असणार आहे करेक्ट दॅट इज 2 अँड 2.5. देअरफॉर अवर सेकंड इटरेशन इज आता सेकंड इटरेशन घेताना आपल्याला काय करायचं आहे x2 दॅट इज रूट लाईज बिटवीन रूट आपला आता कुठे असणार आहे दॅट इज 2 अँड 2.5. Therefore, x2 is equal to 2 plus 2.5 divided by 2 which is equal to again we calculate on calculator that is in the bracket 2 plus 2.5 bracket complete which is equal to divided by 2 which is equal to 2.25. Therefore, x2 is 2.25. That is the value of x2 2.25. This is second iteration. Now for the third iteration. Third iteration म्हणजे बरोबर या दोघांच्या मध्ये आपलं हे रूट 2.25 आलं. आता आपल्याला रूट पुन्हा थर्ड इटरेशनसाठी जर काढायचं असेल तर काय करावं लागेल करेक्ट दॅट इज एफ ऑफ 2.25 ची व्हॅल्यू काढायची. म्हणजेच पुन्हा ह्या एक्सच्या इक्वेशनमध्ये एफ ऑफ एक्स मध्ये 2.25 ठेवायचे. दॅट इज 2.25 ब्रॅकेट रेज टू 3 मायनस अगेन 2 into 2.25 and minus 5 which is equal to आता आपण हे पुन्हा कॅल्क्युलेटरवर करणार आहोत. दॅट इज 2.25 ब्रॅकेट रेज टू 3 मायनस 2 मल्टिप्लाइड बाय 2.25 मायनस 5 which is equal to answer is 1.890. That is we write 1.89 म्हणजे याची एफ ऑफ ची व्हॅल्यू काय आली अगेन प्लस. आता रूट कुठे असणार आहे करेक्ट या दोघांमध्ये. देअरफॉर रूट लाईज बिटवीन ऑलवेज रिमेंबर दॅट रूट लाईज बिटवीन अपोजिट साइन्स दॅट इज एफ ऑफ 2 अँड एफ ऑफ 2.5 लाईज बिटवीन 2 अँड 2.25. देअरफॉर अवर थर्ड इटरेशन म्हणून आपलं हे थर्ड इटरेशन काय असणार आहे ते आपण पाहणार आहोत. दॅट इज थर्ड इटरेशन इज x3. फर्स्ट इटरेशन ह्याला इटरेशन काय म्हणायचं तर आपण बघितलं पहिल्या दुसऱ्या वेळेस तिसऱ्या वेळेस आपण तीच प्रोसेस पुन्हा पुन्हा काय करतोय रिपीट करतोय म्हणून ह्याला इटरेशन असं म्हणतात. इटरेट मीन्स रिपीट. दॅट इज x3 इज इक्वल टू 2 प्लस 2.25 डिवायडेड बाय 2 विच इज इक्वल टू पुन्हा ह्याचं आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर काय मिळणार आहे इन द ब्रॅकेट 2 प्लस 2.25 ब्रॅकेट कम्प्लीट इक्वल टू डिवायडेड बाय 2 विच इज इक्वल टू 2.125. Therefore, after third iteration, that is root of the equation is 2.125. This is our solution. In this way, we can find out the solution by which method? Correct. That is bisection method. अशा प्रकारच्या प्रॉब्लेम्सची पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस केली तर बायसेक्शनवरचे एक्झाम्पल्स आपल्याला सहजपणे सोडवता येतील. थँक्यू.